हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपलं घर सुंदर नीट अँड क्लीन कसं राहील त्याच्यासाठी खूप साऱ्या टिप्स मी व्हिडिओमध्ये दाखवलेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। आपलं घर प्रत्येक गृहिणीला असं वाटतं की नीट क्लीन स्वच्छ सुंदर असावं, कोणीही घरामध्ये आलं तरी ते प्रसन्न वाटलं पाहिजे असं घर असावं। तर अशा छोट्या मोठ्या टिप्स जर आपण आपल्या रोजच्या वापरामध्ये फॉलो केल्या ना, तर आपलं घर नीट क्लीन स्वच्छ सुंदर राहीलच आणि आपल्याला सुद्धा प्रसन्न वाटेल, म्हणजे घरासोबत आपण सुद्धा प्रसन्न राहू। तर आता इथे ना मी साडी घेतली, जुनी साडी, आणि तुम्हाला बऱ्याच जणींना माहिती असेल की मी आर्मी क्वार्टरमध्ये राहते। इथे आपल्या मनासारखं कोणत्याही गोष्टी घडत नाहीत किंवा आपल्याला ज्या पाहिजे त्या गोष्टी इथे काही मिळत नाहीत। आता आर्मी क्वार्टर म्हणजे सरकारी घरं जर म्हटली ना, तर फर्निचर मोस्टली त्यांच्याकडूनच असतं। चारपाई असतात किंवा चेअर असतात, घरानुसार असतं। जर तुमचं घर मोठं असेल ना, 2 BHK असेल, तर त्यानुसार तुम्हाला फर्निचर मिळतं। इनबिल्ट कपाट दिलेलं असतं। जर तुमचे 2 बेडरूम असतील ना, तर दोन्ही ठिकाणी 2 कपाटं दिलेले असतात। आता ह्या क्वार्टरमध्ये ना मला बऱ्याच वस्तू मिळालेल्या नाही आहेत, कारण का छोटीसुद्धा क्वार्टर आहे आणि कमीत कमी वस्तू आहेत, आणि ज्या आहेत ना त्याच्यासुद्धा मला अडचण झाल्यासारखं वाटतं, इतके छोट्या रूम आहेत। तर आता इथे ना 2 चारपाई आहेत, बाकीच्या दुसऱ्या रूममधल्या चारपाई आम्ही बाहेर नेऊन ठेवल्या, म्हणजे एकच होती ती मी बाहेर ठेवली, खूप सारा पसारा होत होता। आता ह्या चारपाईवरती ना 2 मॅट्रेस आहेत, तर ते ना वेगवेगळे आहेत, आणि हे वेगवेगळे मॅट्रेस असलं ना की झोपायला गेलं ना की ते साईडला सरकतात आणि मध्ये गॅप येतो। जर आपलं घर असलं ना की आपण व्यवस्थित त्याच्या मापानुसार गाद्या बनवतो किंवा मॅट्रेस घेतो। तर इथे कसं झालं आहे माहिती आहे का, ह्या चारपाई झालेत मोठ्या आणि मॅट्रेस पडलेत छोटे, तर झोपल्यानंतर मध्ये गॅप येतो किंवा रुद्रा, आता जर लहान मुलं घरामध्ये असतील ना तर भरपूर प्रॉब्लेम होतो, म्हणजे ती तर खेळत असते बेडवरती आणि मध्ये गॅप येतो, बरोबर वाटत नाही दिसायलासुद्धा आणि अनकम्फर्टेबल वाटतं। तर त्याच्यामुळे मी इथे जुनी साडी फाडली, लांबलचक पट्ट्या बनवून घेतला आणि 3 भागांमध्ये बांधल्या, म्हणजे वरती, मध्ये आणि खालच्या साईडला। म्हणजे आता रुद्रा ही किती लोळली ना तरी हे मॅट्रेस हलणार नाहीत आणि आम्हाला सुद्धा झोपायला बरं वाटेल, कारण का आता सात्विक सुद्धा खेळत असतो, तो खेळायला लागला ना की नेमका मध्ये गॅप यायचा आणि मध्येच अडकून राहायचा। तर आता व्यवस्थित असे हे मॅट्रेस झालेत आणि मी आता बेडशीट वगैरे टाकून घेते, सात्विकला ठेवते वरती आणि आता घरातून पूर्णपणे कचरा काढून घेते, कारण का सकाळपासूनचं हे रुटीन माझं आहेच आणि त्याच्यामध्ये ह्या छोट्या मोठ्या टिप्स मी तुम्हाला सांगते। घर म्हटलं ना की ह्या गोष्टी काही ना काहीतरी अशा घडत असतात, काही कमी पडतं, काही जास्त होतं, आणि मग प्रत्येक वेळेस पैसे खर्च करायला सुद्धा बरं वाटत नाही, खूप पैसे वेस्टेज जातात। जर अशा छोट्या मोठ्या आयडिया आपण जर फॉलो केल्या ना तर पैसेसुद्धा वाचतील आणि आपलं घरसुद्धा व्यवस्थित राहील। तर आता इथे ना थंडीसुद्धा चालू झाली पंजाबमध्ये, त्याच्यामुळे जे कंबळ वगैरे आहे तर ते सगळे धुवून मशीनला धुवून मी आता फोल्ड करून ठेवते। तर ह्या बेडशीट कंबळ वगैरे असतात ना, तर त्या मी अशाच ओपन स्पेसवरती नाही ठेवत, धूळ मिट्टी उडत राहते, कारण का सगळ्याच गोष्टी रोजच्या रोज आपण वापरत नाही, त्याच्यामुळे पिलो कवर पडलेले असतात आपल्या घरामध्ये। बेडशीट खराब होऊन जाते पण त्याचे पिलो कवर चांगले राहतात, तर त्या पिलो कवरमध्ये ना आपण ह्या कंबळ किंवा बेडशीट व्यवस्थित ठेवू शकतो आणि जी लागेल ना ती काढून आपण वापरू शकतो। आणि याचा दुसरा उपयोग सांगू का, पिलो म्हणून सुद्धा करू शकतो। जर आपल्या घरामध्ये पिलो कमी असतील ना तर ह्या अशा पिलो तयार करायच्या आणि वापरायच्या, म्हणजे वापरायला सुद्धा कम्फर्टेबल वाटतं, कारण का सॉफ्ट असतात ना म्हणून। किंवा जुने कपडे जे असतात ना गरम, तर ते सुद्धा मी ना अशा भरून ठेवते, कारण की माझ्याकडे ना कुशनची कवरं होते, इथे काही सोफा वगैरे नाही आहे त्याच्यामुळे कुशन नव्हते घेतले, पण कवर होते ना, तर मी अशा उशा तयार करते आणि डेकोरेट असं माझं घर करत असते। तर आता इथे अशा 2-3 उशा मी तयार करून घेतलेत आणि बेडवरती नेऊन ठेवते। तर सात्विक इथे झोपला म्हणून मी लाईटी वगैरे बंद करून ठेवलेत आणि आता आले बाथरूममध्ये। तर इथे काही बाथरूम क्लिनिंग वगैरे नाही दाखवणार, जे माझ्याकडे स्टोरेजचे डबे होते ना तर ते 1-2 खाली झालेत, आणि खाली झाल्यानंतर ना मी ते साबणाने मस्त धुते, वॉश करते आणि उन्हामध्ये सुकवते, म्हणजे त्याचा जो काही वास असतो ना तर तो निघून जातो। ही टिप नक्की फॉलो करायची। जर आपल्याला नवीन कडधान्य किंवा नवीन वस्तू जर स्टोअर करायच्या असतील ना तर ते व्यवस्थित साफ करून त्याच्यानंतरच स्टोअर करायचं, म्हणजे ते खराबसुद्धा होणार नाही आणि त्याचा कुबट असा जो वास येतो ना तर तो सुद्धा येणार नाही। आता मी गावाला सुद्धा गेले होते, इतक्या दिवसामध्ये हा डब्बा काही खोलून कोणी बघितला नव्हता, त्याच्यामुळे त्याचा वाससुद्धा येत होता, म्हणून मी हा स्वच्छ धुते। आता इथे काही ऊन वगैरे नाही आहे, पण जितकं नॉर्मल ऊन येते ना तर त्याच्यामध्ये सुकून घेते। जरी बाहेरची मोकळी हवा जरी लागली ना तरी त्याचा वास निघून जातो। कडधान्य, पीठ, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी काही तुमचं असेल ना तर ते स्टोअर करण्याच्या आधी व्यवस्थित डबे स्वच्छ क्लीन करून त्याच्यानंतरच ते ठेवत जा, म्हणजे ते व्यवस्थित असं राहतं।
तर आता इथे मी एकच डब्बा स्वच्छ धुवून साफ करून ठेवला आहे, नाहीतर मी ज्यावेळेस सुट्टीवरून आले ना त्यावेळेस 2-3 डब्बे साफ करून घेतले होते, कारण की तांदूळ पीठ वगैरे ठेवायला किंवा गावावरून जे आणलेलं तर ते ठेवण्यासाठी. त्याच्यामुळे आता ते काही खाली केलेले नाही आहेत. आता दुसरी महत्त्वाची टिप मी इथे तुम्हाला सांगेल. जर आपलं घर स्वच्छ सुंदर दिसावं असं प्रत्येकाला वाटतं ना, तर आपल्या ज्या घरातल्या पायपुसण्या असतात ना तर त्या आठवड्यातून एकदा नक्की वॉश करायच्या. नाहीतर आपण म्हणतो की त्या आता खराब झालेल्या नाहीत, चांगल्या आहेत, तर त्या कशाला धुवायच्या. पण सांगू का, काही दिवसानंतर त्याचा वाससुद्धा खराब यायला लागतो आणि न दिसता त्याच्यावरती किटाणूसुद्धा तयार होतात. कारण का आपण बाहेरून येतो, आपल्या चपलीचे पाय असतात, शूज वगैरे घातलेले ते पाय असतात आणि ते आपण पाय पुसतो तर त्याच्यावरती किटाणू तर जमतातच आणि एक दुर्गंधसुद्धा यायला लागतो. म्हणून आठवड्यातून एकदा न चुकता ह्या पाय पुसण्या स्वच्छ साफ करून ऊन देऊन सुकून घ्यायच्या. तर आता काय झालं माहिती आहे का, किचन साफ करायचंच होतं मला. तर मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलं की हे सरकारी क्वार्टर आहेत आणि त्याच्यामध्ये ना डिंबकसुद्धा लागले, म्हणजे वाळवी लागले. तर मी किचनमध्ये फळ्या लावल्या होत्या, त्यातल्या 3-4 फळ्या लावलेल्या ना तर त्याला डिंबक लागलं, त्या खराब होऊन गेल्या आणि एक फळी ना माझ्याने निघत नव्हती. तर मी तशीच ठेवली आणि त्याला वरून वॉलपेपर वगैरे लावला, पण आतून ना त्याला डिंबक लागलं होतं. म्हटलं ज्यावेळेस ती स्वतःहून निघेल ना त्याच वेळेस मी काढेल. आणि ती कधी निघाली सांगू का, नेमकी आज निघाली. म्हणजे ती फळी मी अक्षरशः बघितली ना तर आतून पूर्णपणे ती खाल्ली होती त्या डिंबकने, काहीच राहिलेलं नव्हतं. त्यावेळेस ती पडली, नाही तर त्या भिंतीमध्ये इतकी व्यवस्थित जाऊन बसलेली ना निघत नव्हती. पण आता इथे तुम्ही पाहू शकता किचन माझा पूर्णपणे मोकळा झाला आणि त्याच्यावरती जे डबे होते ना, स्टोरेज डबे, तर ते आता मी बेडरूममध्ये एक स्पेस होता त्याच्यामध्ये ते सगळे नेऊन लावले, तुम्ही पाहिलंच असेल. आता मला किचनसुद्धा मोकळा, जितका मोकळा राहील ना तितका मी ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. तरीसुद्धा ना हा छोटा किचन आहे आणि पसारा व्हायचा तो होतो. तर आता किचन साफ करायला मी आले आणि किचनमधलं सगळं सामान खाली ठेवलं आहे, कारण का किचन काउंटर मला साफ करून घ्यायचं आहे आणि ही इतकी भांडी निघाले तर ते आधी साफ करून घेते. किचन काउंटर पूर्णपणे खाली असला ना की व्यवस्थित घासायला वगैरे मिळतो किंवा ह्या ज्या टाईल्स वगैरे असतात तर त्यासुद्धा स्वच्छ करायला मिळतात. नाहीतर पसारा असला की काहीच करता येत नाही. त्याच्यामुळे सगळं सामान आधी खाली ठेवते, नाहीतर दुसरीकडे नेऊन ठेवते आणि जी भांडी निघालेली असतात ना तर ते साफ करून बाहेर नितळायला ठेवते. आता हा किचन काउंटर पूर्णपणे खाली करून घेतला आणि साफ करून घेते. ह्या क्वार्टरमध्ये राहायला आल्यापासून ना किचनमध्ये मी इतका चेंजेस केला, भरपूर चेंजेस केला आणि कमीत कमी वस्तूमध्ये. कारण का जास्त पैसे खर्च करायचे नाही आहेत. एकतर सरकारची रूम आहे आणि 2-3 वर्षानंतर आपल्याला मुवमेंट करावीच लागते. परत ती रूम कशी असेल, तिथे काही वस्तू असतात, काही नसतात. आणि मेन म्हणजे सांगू का, ट्रान्सफरमध्ये ना वस्तू भरपूर तुटल्या जातात. त्याच्यामुळे मी जास्त वस्तू काही घेत नाही. कमीत कमी वस्तूमध्ये मी ॲडजस्ट करते आणि बऱ्याच अशा फौजी वाईफ असतील त्यासुद्धा करत असतील. आणि खरं सांगू का, लागणाऱ्या वस्तू फक्त घ्यायच्या, उगाचच दुसऱ्याचं बघून वाव त्याची वस्तू किती छान आहे, त्याने हे घरामध्ये आणले, तर त्याचं बघून आपण आणतो पण घरामध्ये पसारा होतो. तसं जर घर असेल ना तर काही वाटत नाही. आता आपलं घर छोटं आणि दुसऱ्याच्या वस्तू बघितल्या त्या मनात बसला की आपण आणतो. त्या वस्तूचा वापर होईल की नाही हा विचार तर आपण करतच नाही. आणि कित्येक वेळा असं होतं, दुसऱ्याची बघून आणलेली वस्तू ती तशीच राहते, त्याचा वापर काही होत नाही. त्याच्यामुळे घरामध्ये लागणारी कोणतीही वस्तू घेताना थोडासा विचार करायचा की आपलं घर कसं आहे, आपल्या घरामध्ये ह्या वस्तूची गरज आहे का, तरच ती वस्तू घ्यायची. आता सांगू का, मी एखादी वस्तू जर घ्यायचं झालं ना तर खूप विचार करते आणि जवळजवळ 5-6 महिने होऊन जातात तरी ती वस्तू काही घरामध्ये येत नाही. खूप विचार करून आम्ही वस्तू घेतो. आता मला ना स्टीलची भांडी इथे सगळी घ्यायची आहेत, पण कधी मनामध्ये काय येतं सांगू का, की ते ॲल्युमिनियमची भांडी आहेत ना तर त्याच्याने काम चालतं आहे ना, मग कशाला उगाच भांडी घ्यायची, कशाला पैसे खर्च करायचे असं मनामध्ये येतं. पण हे जे ॲल्युमिनियमची भांडी आहेत ना तर ती शरीरासाठी बिलकुल चांगले नसतात. कित्येक लोकांनी ॲल्युमिनियमची भांडी फेकून दिलेत, मोडीवरती दिलेत आणि स्टीलची भांडी आणून आता स्वयंपाक वगैरे लोक बनवतात. पण आमचा मुहूर्त कधी येतोय काय माहिती, पण मला स्टीलची भांडी ही घ्यायची आहेतच. तुम्हाला सांगू का, ही जे ॲल्युमिनियमची भांडी आहेत ना तर ज्यावेळेस इंग्रज आले होते ना आपल्यावरती राज्य केलं त्यावेळेस ती भांडी त्या लोकांनी काढलीत आणि ती भांडी स्वस्तसुद्धा, आत्तासुद्धा भरपूर स्वस्त, म्हणजे त्या टायमाला सुद्धा भरपूर स्वस्त असतील. आणि आपली लोक मग गरिबी होती, त्यांचं राज्य होतं, तर आपली लोक ती भांडी खरेदी करायची, त्याच्यामध्ये स्वयंपाक बनवायचे, खायचे सुद्धा. आणि त्या लोकांनी डोकं लावलं होतं की ह्या भांड्यामध्ये ह्या लोकांनी जर जेवण केलं, शिजवलं, खाल्लं
तर कॅन्सरसारखे मोठे आजार होतातच आणि शरीरातली हाडंसुद्धा झिजायला लागतात आणि माणसांचं आयुसुद्धा कमी होतं. म्हणजे जास्त काळ टिकणारा माणूस कमी वयामध्येच मरण पावू शकतो. म्हणजे ह्या हिशोबाने ती भांडी काढलेली आहेत आणि आता भरपूर त्याच्यावरती सर्च चाललं आहे की ती भांडी वापरायची नाहीत, त्याच्यामध्ये स्वयंपाक करायचा नाही. तर या अजूनसुद्धा मी वापरते, चुकी करते. पण आता लवकरात लवकर स्टीलची मी भांडी घेईल. आणि हा किचन मी आता इथे क्लीन करून घेतला. ह्या अशा छोट्या मोठ्या टिप्स होत्या. जर आवडल्या तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.